कारवारच्या मुंडगोडात तिबेटियन धर्मगुरू 6 वर्षानंतर आगमन, 45 दिवस वास्तव्य, विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. मुंडगोड. तिबेटियन धर्मगुरू दलाई लामा हेमी आज कारवार जिल्ह्याच्या मुंडगोडात आगमन जाल्ले असून तेमगेल्या आगमनाच्या खुशेन तिबेटियन कॉलनीत उत्साहाचे वातावरण तयार झाला. 6 वर्षानंतर मुंडगोडात येवचे दलाई लामा हेमगेल्या स्वागतासाठी तिबेटियन समुदायाचे हजारांशी जनसंख्येत हजर राहून तिबेटियन कॅम्पात आगमन वेळार स्वागतासाठी मोठ्या उत्साहान तयारी केल्ले. आता तिबेटियन धर्मगुरू दलाई लामा हेमी 45 दिवस पर्यंत मुंडगोडात वास्तव्याक रावतले. या वेळेत तेमगेलो धार्मिक उपन्यास, बोधना तसेच विविध कार्यक्रमात भाग घेऊक तिबेटियन समुदायान खूप अशा अपार जनसंख्येन हजेरी लायला. या कार्यक्रमानिमित्तान तिबेटियन कॅम्प विशेष रीतीन विद्युत अलंकारित केला असून पारंपरिक रीतीन स्वागत आणि सांस्कृतिक कार्यक्रम विधिविधान जावचे आसात असे प्रसार माध्यमाक कळयला. IFS सोल्युशन्स एक विश्वसनीय सॉफ्टवेअर प्रगतीची कंपनी. 20 वर्षांपेक्षा चढ उद्योगाची अनुभव आशिल्ल्या तज्ञ व्यावसायिकांबरोबर आम्ही काम करतात. गेले 5 वर्सां फाटल्यान मध्यम आणि व्हड स्तराचे सॉफ्टवेअर व्यवस्थेचे विविध व्यावसायिकांक यशस्वी रितीन वितरण करतात. तुमका आवश्यक ई-कॉमर्स वेबसाईट, मोबाईल ॲप्लिकेशन, CRM व्यवस्था नापेक्षा संपूर्ण कस्टम सॉफ्टवेअर जसे तुमका गरजेप्रमाणे उपाय तयार करचे हीच आमगेली वृत्ती. कारवारात मुखेल कचेरी असून स्थानिकाक आणि सीमे भायल्या व्यवसायाक सेवा दिवची IFS सोल्युशन्स LLP आम्ही तुमगेल्या कल्पनेक आकार दितात. संपर्का खातीर 9920 0763 79 या नंबरार संपर्क करचो. खबर सांगता हरीश नाईक. रॅबीज रोगाचेर माहिती दिवच्यासाठी कार्यक्रम आयोजित. कारवार. गोकर्ण हिंगा कॅनरा शिक्षण प्रसारक मंडळाच्या भद्रकाली पदवीपूर्व महाविद्यालयात NSS घटकाच्या वतीन विद्यार्थ्यां खातीर भटक्या कुत्र्यांच्या चाविल्यामुळे जावच्या रॅबीज रोगाचेर माहिती दिवच्यासाठी कार्यक्रम आयोजित केलो. कार्यक्रमाचे उद्घाटन प्राध्यापिका डॉक्टर पल्लवी हेगडे हेमी केले. या वेळार तेमी सांगले की मनशाबरोबर निसर्गात सहजीवन करच्या प्राणी पक्षाचे संरक्षण करची जबाबदारी आमगेली आसा. तशेंच त्यांचे पासून सुरक्षित रावच्यासाठी आवश्यक खबरदारी घेवची कितली गरज आसा हे तेमी पटवून दिले. सध्याच्या काळात वाढिल्ल्या भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याची आणि त्यातून जावच्या रॅबीज रोगाबद्दल सविस्तर माहिती तेमी विद्यार्थ्यांक दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानाचेर आशिल्ले प्राचार्य NC नायक हेमी सांगले की सद्याक भटकी कुत्र्यांचो धोका वाढील असून विद्यार्थ्यांक जागरूक रावचे अति आवश्यक आसा. शिक्षण विभागाच्या सूचनेनुसार विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती निर्माण करच्या उद्देशान हो कार्यक्रम आयोजित केलो. अखेर विद्यार्थ्यां खातीर रॅबीज रोगाबद्दल लेखन स्पर्धा घेतली. शेंडील मोबाईल सोदून दिवच्याक हळियाळ पोलिसांक यश. कारवार. शेंडील मोबाईल सोदून परत मालकाक दिवच्याक हळियाळ तालुक्यांतले पोलीस तत्परता दाखयते आसात. गेल्या 1 वर्सात जायते वाठारांतले शेंडिल्ले मोबाईल सोदून परत तेमच्या वारसदाराकडे दिवच्याक पोलिसांक यश मेळिल्लें आसा. हळियाळ तालुक्यात ग्रामीण आणि आजूबाजूच्या वाठारात जवळजवळ 100 नागरिकाले फोन गेल्या कित्येक वर्षात शेंडिले. त्यापैकी जायते जणांनी CIR पोर्टलाचेर मोबायलाचो IMEI क्रमांक सांगून तक्रार नोंद केली. पोलिसांन या पोर्टलाच्या मदतीन 35 मोबाईल शोधून काडच्याक यश मेळयले. सुमार
25 पेक्षा जास्त मोबाईल केरळ, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा अशा राज्यातल्यान कुरिअरद्वारा मागवून घेतले, तर 15 मोबाईल संबंधित नागरिकांना थेट पोलीस स्टेशनाचेर जमा केले. रिसिव्हरान वापरिल्ल्या सिम कार्डामुळे सगळे तपशील पोलिसांक मेळिल्ल्यान पोलिसांक संबंधित व्यक्तीकडे पावच्याक सोपे जाता. बहुतांश वेळा लोक मोबाईल कुरिअर करून परत पोलिसांक धाडतात असे पोलीस सांगतात. सरकारी उच्च प्राथमिक शाळेत सर्प दिशिल्ल्यान विद्यार्थी भयभीत. कारवार मुणगोड तालुक्यात चौडळी सरकारी उच्च प्राथमिक शाळेत ब्रेस्ताराक सर्प दिसून येतात. विद्यार्थी भिवून शाळेच्या भायर धाविल्ली घटना घडली. मुख्याध्यापक सुरेश पुजार यांनी ताबडतोब रान अधिकाऱ्याक माहिती दिली. खबर मिळताच रान अधिकारी मथुराज हळी घटनास्थळात धाव घेऊन सर्पाक धरून सुरक्षितपणे रानात सोडले. या वेळार मुणगोड रान क्षेत्राचे अधिकारी अप्पाराव कळशेट्टी, उपरान अधिकारी माणिकप्पा मल्लप्पा आणि गस्त रान कर्मचारी सागर कोन्नूर हजर आशिल्ले. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.